हे गाइज, वेलकम बॅक टू माय चॅनल. तर आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की जर तुम्हाला प्रेग्नेन्सीमध्ये थायरॉइड झालेला असेल तर तो प्रेग्नेन्सीनंतर कंटिन्यू राहतो का. तर प्रेग्नेन्सीमध्ये ज्या महिलांना थायरॉइड होतो, खूप केसमध्ये असं होतं की हिस्ट्री नाही आहे थायरॉइडची, तरी प्रेग्नेन्सीमध्ये थायरॉइड झालाय आणि होतो काही काही केसमध्ये, कारण पूर्णपणे आपल्या शरीरातले हार्मोन्स चेंज होत असतात, खूप जास्त बदल होत असतो, काही गोष्टींचा डिमांड वाढत असतो आपल्या शरीरामध्ये, त्यामुळे थोडं खाली वरती थायरॉइड टीएसएच वाढू शकतो, कमी होऊ शकतो. तर असं होतं, तर डिलिव्हरीनंतर तो कंटिन्यू राहतो का. तर काही केसमध्ये थायरॉइड हा डिलिव्हरीनंतरही कंटिन्यू राहतो, काही केसमध्ये तो आपोआप बरा होतो. खूप केसमध्ये असं होतं की जर प्रेग्नेन्सीमध्ये थायरॉइड झाला तर तो प्रेग्नेन्सीनंतर नॅचरली बरा होतो. असं नाही आहे की तुम्ही जी गोळी वगैरे डॉक्टर देतात ती पूर्णपणे बंद करा, पण ती गोळी घेता घेता तुम्ही परत टेस्ट करा डॉक्टरांच्या सल्ल्याने, जे काही ट्रीटमेंट असेल ती, आणि त्यानंतर डॉक्टरांच्या सल्ल्याने टेस्ट करा. काही काही केसमध्ये तो डिलिव्हरीनंतर आपोआप बरा होतो, आपोआप नाहीसा होतो थायरॉइड, आणि काही केसमध्ये तो कंटिन्यू राहतो. तर हा होता आपला आजचा छोटा व्हिडिओ. तर जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.